वसईत घडला स्ट्रॉबेरी शेतीचा चमत्कार. वसईत प्रयोगशील शेतकऱ्यांची कमतरता बिलकुल नाही आहे. वसईच्या हवामानात व जमिनीत न पिकू शकणारी पिके कशी घेता येतील ह्यावर बरेच शेतकरी विविध प्रयोग करत असतात. आज भालिवली येथील सेवा विवेक केंद्रात कार्यरत असणाऱ्या श्री राकेश अधिकारी सरांनी चक्क स्ट्रॉबेरी पिकवून सर्वांना आश्चर्याचा धक्का तर दिलेला आहेच, मात्र प्रयोगशील राहिल्याने अशक्य गोष्टी देखील कशा साध्य करता येतात ह्याचा परिपाठच घालून दिलेला आहे. नमस्कार मंडळी, मी सुनील डिमेलो वसई. मंडळी, आज आम्ही आलेलो आहोत, कुठे आलेलो आहोत, काय करण्यासाठी आलेलो आहोत हे आपण जाणून घेणारच आहोत. मात्र आपल्या परिसरामध्ये म्हणजे वसईमध्ये काही दिवसांपूर्वी स्ट्रॉबेरी लागवड झालेली आहे ह्याविषयी काही छोट्या क्लिप्स व्हायरल झाल्या होत्या, काही वर्तमानपत्रातील कटिंग्स व्हायरल झाल्या होत्या आणि त्या अनुषंगाने बऱ्याच लोकांनी आम्हाला विचारणा केली, मागणी केली की तुम्ही ह्या ठिकाणी जा आणि हे खरोखर शक्य आहे का, आम्ही आमच्या घराशेजारी स्ट्रॉबेरी लावू शकतो का ह्याची पडताळणी करा. तर त्यासाठीच आम्ही आलेलो आहोत. विनम्र सर आहेत आपल्यासोबत. नमस्कार सर. ते आपल्याला सांगणार आहेत आपण कुठे आहोत आणि काय माहिती घेणार आहोत. आता आपला हा सेवा विवेक सामाजिक संस्थेचा प्रकल्प, आपलं सर्वांचं स्वागत आहे इकडे. पुढची तुम्हाला माहिती स्ट्रॉबेरीची, जे आमचे राकेश अधिकारी हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटचे हेड आहेत, तर ते पूर्ण देणार आहेत. पण आपण आहोत कुठे, हे ठिकाण आहे कुठे? हे विरार ईस्टला भालिवली म्हणून गाव आहे, तिकडे आहे हायवेला, जो मुंबई अहमदाबाद हायवे आहे, तर त्या हायवेलाच लागून रस्त्यालाच आपला सेवा विवेक सामाजिक संस्थेचा हे प्रकल्प आहे. खूपच सुंदर परिसर आहे, आजूबाजूला शेती आहे, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत आणि बरेच प्रयोग येथे केले जातात असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. चला सर, तर येथे आपल्याला हे पहा काही कलिंगडं दिसत आहेत, कलिंगडाची शेती इकडे दिसते मला वाटतं. आणि येथे आपल्याला दिसत आहेत सर्वांना आवडणारे स्ट्रॉबेरी. तर हे स्ट्रॉबेरीची शेती आणि त्याविषयी इत्थंभूत माहिती आज आपल्याला मिळणार आहे. या तर मंडळी, आता आपल्यासोबत आहेत राकेश अधिकारी सर. हे अवली आहेत कारण ह्यांच्या मनामध्ये महाबळेश्वरला जी स्ट्रॉबेरी होतात ती वसईमध्ये पिकवण्याची कल्पना तुमच्या मनामध्ये आली, ही कल्पना कशी काय आली? सर, गेल्या वर्षी ना आम्ही एक छोटासा प्रयोग केलेला की टेरेसवर आम्ही एका पॅकेटमध्ये स्ट्रॉबेरी लावलेली. ओके. आणि जवळजवळ एक 50 पॅकेट लावली आणि त्याच्यामध्ये आम्हाला चांगली घरगुती खाण्यासाठी मिळाली आणि ह्याच आपल्या प्रकल्पावर आपण ती केलेली होती. ओके. त्यामुळे एक डोक्यात आलं की एक आपण जमिनीवर करून बघूया, मोठ्या प्रमाणात करून बघूया. ओके. मग आता आपण साधारणतः इकडे किती झाडं लावलेली आहेत? तर एक आपण तसे पाहिले तर ही 1000 रोपं लावलेली आहेत आपण. ओके. आणि 1000 रोपं आपली रुजली जगली? हो, जवळजवळ आपली एक 95% ही चांगली सर्वाईव्ह झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही मग ही स्ट्रॉबेरीची कोणती जात आहे? आता ही स्वीट सेन्सेशन नावाची जात आहे सर. अच्छा. आणि आपल्या भारतामध्ये किंवा महाबळेश्वर परिसरामध्ये कोणत्या प्रकारची स्ट्रॉबेरी जास्त लावली जाते? आता जवळजवळ तशा पाहिल्या तर एक भरपूर जाती आहेत, ती आपण निश्चित सांगू शकत नाही तिथे शेतीमध्ये कुठली जातात, पण ही जी आपण लावलेली आहे ही चांगल्या पद्धतीने तिथे लावली जाते. अच्छा. मग इथे जी माती आम्ही पाहतोय अनिशा, ही माती पहा, ही थोडी खडकाळ वाटते, ह्यामध्ये थोडे छोटे छोटे खडक आपल्याला दिसत आहेत, तर ही ह्या स्ट्रॉबेरीसाठी अनुकूल आहे म्हणून तुम्ही ही मुद्दाम केलेली आहे की कसं काय? सर, ही आम्ही ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने आम्ही करण्याचा डिसिजन घेतला. Okay. की आपल्या ज्या जमिनीवर करताय, पण याचं आम्ही प्रिपरेशन अगोदर केलेलं आहे की जसं तुम्ही हा बेड बघताय तर ह्या बेडमध्ये आम्ही शेणखत आहे, ओके, गांडूळ खत आहे, परत बोनमिल आहे, निमपेंड आहे, अशी जी ऑर्गॅनिक स्वरूपाची खतं असतात ती आम्ही ह्यामध्ये पहिला मल्च केलेली आहे. अच्छा. आणि त्यानंतर हे चांगलं बेड प्रिपरेशन तुम्ही बघताय ते बेड करून आम्ही मल्चिंगची त्याच्यावर केलेली आहे. आता ही मल्चिंग याच्यासाठी टाकली जातं, तुम्ही ही फळं बघू शकता की ही फळं जी आहेत ही फळं ही आपली चांगल्या पद्धतीने राहिली पाहिजेत म्हणून ही मल्चिंग शीटचा आपण वापर केला जातो इथे. अच्छा. ओके. म्हणजे फळं व्यवस्थित त्यावरती राहावी म्हणून मल्चिंग वापरलेला आहे की झाडांची वाढ व्यवस्थित व्हावी म्हणून वापरलेला आहे? दोन्ही गोष्टी याच्यामध्ये त्याचा साध्य केलेला आहे. चांगला होतो. ओके. ह्याची लागवड साधारणतः कोणत्या महिन्यामध्ये सुरू होते? याची जेणेकरून तुम्हाला सगळं प्लॅनिंग करावं लागतं सर, याचं जेणेकरून तुमचा थंडीचा मोसम हवामान खात्याचा अंदाज करून आपल्याकडे थंडी जेवढी याला भेटेल ना तेवढं तुमचं क्रॉप हे चांगलं येणार. ओके. त्यामुळे एक नोव्हेंबर मध्ये जर तुम्ही प्लॅनिंग चेक केलं तर एक डिसेंबर आणि जानेवारी आणि फेब्रुवारी हा आपल्याकडे साधारणतः एक थंडीचा मोसम त्याला चांगला भेटतो. जर तुमचं प्लॅनिंग थोडं पुढे मागे झालं तर त्याचा परिणाम हा पिकावरच होऊ शकतो. अच्छा. म्हणजे तुम्ही असं सांगताय की हे बेड वगैरे करणं हे साधारणतः ऑक्टोबर मध्ये सुरू करायला पाहिजे. हो, बरोबर. आणि नोव्हेंबर मध्ये आपण रोपटी लावणार, रोपटी लावली पाहिजे. ओके.
आणि त्याची फळ आपल्याला मिळणार जानेवारीच्या सुरुवातीला. जानेवारीच्या सुरुवातीला आपल्याला. ओके, तर असं हे चक्र आहे. हो, चक्र. आणि ह्या व्यतिरिक्त समजा करायचं असेल तर मग त्याला कंट्रोल्ड वातावरणामध्ये करावं लागेल. हो, बरोबर. ओके, कोणती रोपटी आहेत की तुम्ही बियो वापरलेली आहेत, कसं आहे? नाही, ही आम्ही एक लॅब मधनं जी स्पेसिस बोलतो आपण, छोटी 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 बेबी प्लांट्स आम्ही आणलेले होते आणि पीपी किट मध्ये होते ते विशेष करून, आणि त्याचीही लागवड केलेली आहे सर. अच्छा, ही कुठून आणली आपण? ही पुण्यावरून आणली. पुण्यावरून. मग एका मी हे सर्व प्रश्न का विचारतोय मंडळी, की समजा मी छोटा शेतकरी असेल, माझ्या घराशेजारी छोटीशी जागा आहे आणि मला वाटलं की अरे बाबा मुलांसाठी आपल्या स्वतःसाठी आपण स्ट्रॉबेरी लावूया, तर हे शक्य आहे का? ह्या अनुषंगाने हे सर्व प्रश्न मी विचारतोय. बरोबर, ठीक आहे. मग ही छोटी रोपटी आपण साधारणतः किती रुपयाला एक रोपटं असं? एक साधारणतः जर शेतकऱ्यांनी विचार केला तर शेतकऱ्यांच्या घरापर्यंत हे 15 रुपयापर्यंत बी ट्रान्सपोर्टने रोप येतं. अच्छा, चांगल्या जाती. आपण ऑर्डर केली तर 15 रुपयाला एक रोपटं पडतं. 15 रुपयाला एक रोपटं आपल्याकडे पडतं. आणि तसंच जर घरगुती विचार करायचा असेल तुम्हाला, तर तुम्ही कुंडीमध्ये वगैरे चांगल्या पद्धतीने करून ते करू शकतो. ओके, मग ही रोपटी आणल्यानंतर ती लावण्यासाठी काही विशिष्ट पद्धत तुम्ही अवलंबली की हे कसं काय ते आम्हाला जरा सांगा ना. आता शेतीमध्ये जर करायचं झालं तर आता आम्ही जी तुम्ही स्ट्रॉबेरीची शेती बघतोय ही प्रॉपर तर आपण ही आपल्या सेंद्रिय पद्धतीने केलेली आहे. ओके, याच्यामध्ये आम्ही सध्या तरी कुठल्याही पद्धतीचं केमिकल वगैरे वापरलेलं नाही. अच्छा, मग ही झाडं जी दिसत आहेत आता ह्यामध्ये आम्हाला थोडी ह्याची रचना सांगा ना, कारण येथे आपल्याला बऱ्याच लोकांनी झाडं पाहिली नसतील, फक्त स्ट्रॉबेरी पाहिली असतील आतापर्यंत तरी, तर ह्यामध्ये आपल्याला काही फुलं दिसत आहेत, स्ट्रॉबेरी दिसत आहे, हे कसं वाढ झाल्यानंतर कसं काय होते ते आम्हाला जरा सांगा. सर, लागवडीनंतर जवळजवळ 45 ते 60 दिवसात ही आपली फळदाना चालू होते. अच्छा. हा, सुरुवातीला येणाऱ्या ज्या हे फुटवे असतात किंवा ही फ्लॉवरिंग असते, एक झाड जोमाने झालं नसेल तर ती पूर्ण आम्ही फ्लॉवरिंग सुरुवातीच्या मिताला एक ते दोन फ्लॉवरिंग काढली जाते. त्याच्यानंतर लागवडीनंतर याला खूप मोठ्या पद्धतीने रनर्स येतात. आता तुम्हाला रनर्स म्हणजे काय? रनर्स म्हणजे आता तुम्हाला मी आमची काढणी चालू आहे हे बघा, आता याला रनर्स म्हणतात. हे रनर्सचे मोठ्या पद्धतीने हे आपल्याला असे काढावे लागतात. अच्छा, ते का बरं आपण ते म्हणजे याची वाढ जी आहे ती प्रॉपर फ्लॉवरिंग साठी गेली पाहिजे. हे म्हणजे त्याच्यापासून दुसरं रोप करण्यासाठी त्याचे फुटवे असतात झाडाने, ती म्हणजे फुटवे आहेत ते दुसरे फुटवे आहेत आणि याच्यापासून ते नवीन बेबी प्लांट्स तयार करतात. ओके, मग झाडाची पूर्ण ताकद तिकडे जाऊ नये म्हणून आपण ते तोडतो. बरोबर. ओके ओके. हा, मग आता ही फुलं आल्यानंतर पुढे काय होते? फुलं आल्यानंतर सुरुवातीची फुलं ही आपण काढतो आणि त्याच्यानंतर एकदा आपल्याला वाटलं की झाड सक्षम आहे, झाड सक्षम आहे, त्याच्या पूर्ण डेरेदार प्रमाणे त्याची पानांची संख्या म्हणून आपल्याला कळतं की हे झाड आता फळ घेण्यासाठी योग्य आहे. ओके, तर त्या पद्धतीने सगळं हे नियोजन करावं लागतं. अच्छा, मग ही आता इकडे काय होते नक्की आम्हाला सांगा ना. आता फुल आहे, आता ही एवढी फुलधारणा आहे, तर आता याच्यानंतर जे फळ तयार होणार हे पहिल्या नंबरला तयार होणार, हे दुसऱ्या नंबरला तयार होणार, हे तिसऱ्या नंबरला होणार, ही त्याची सायकल आहे फुलाची. मग हे या फुलापासून स्ट्रॉबेरी मिळणार आहे आपल्याला. हो, बरोबर. ही पानं मग याची जी पाकळ्या आहेत त्या गळून जातात आणि मग फळ तयार होते. ओके, म्हणजे तुम्ही बघू शकता इथे फळ तयार व्हायला लागलेलं आहे. ह्या पाकळ्या सुकलेल्या आहेत. ओके, मग थोडस असं होणार ते असं ह्या पाकळ्या दिसतंय चिकटलेलं दिसतायत आपल्याला आणि मग असं ह्या रंगाचं आणि मग ह्या रंगाचं. अरे वा, इकडे आपल्याला पूर्ण सायकल दिसतंय ह्या झाडावरती. वा, मग आता 45 दिवसांनंतर आपल्याला फळ मिळाली. बरोबर. ह्या दरम्यान 45 ते 60 दिवस ह्या दरम्यान काय घडलं? आता काय केलं आपण? पहिली स्टेप अशी आहे की आम्ही जसं मगाशी म्हटलं आपण ब्रेड प्रिपरेशन करतो, ब्रेड प्रिपरेशन आणि त्याच्यामध्ये ड्रीप आहे, म्हणजे ड्रीप आतमध्ये आहे. आतमध्ये आहे. ओके, ते केल्यानंतर आपली लागवड होते. लागवडी झाल्यानंतर मग आपला जी सेंद्रिय फवारण्या आहेत त्याच्या आम्ही सायकल लावलेल्या आहे. ओके, म्हणजे 4 ते 5 दिवसांनी आपली जी आहे त्याच्यावर जे कीटक येतात, बुरशी येतात, ते आपण पूर्ण सायकल लावलेली आहे. ते आल्यानंतर मग एक साधारणतः 40 ते 45 दिवसात तुम्हाला फ्लॉवरिंग दिसायला चालू होते. बरोबर. सुरुवातीची फ्लॉवरिंग आपण काढतो, त्याच्यानंतर एक साधारणतः आपल्याला वाटलं की झाड सक्षम आहे, आपण फ्रुटिंग चालू फ्रुटिंग घेतो. आता तर तुम्ही बघाल तर ही जवळजवळ एक साधारणतः 2 महिन्यानंतरची 2 महिन्यांचं आयुर्मान आहे. आयुर्मान आहे 2 महिने, म्हणजे 65 ते 70 दिवस. बरोबर. मग आता ही आपल्याला किती दिवस अजून आपल्याला ही फळं देणार आहेत? आता हे आमचं टार्गेट आहे की एक साधारणतः मार्च पर्यंत तरी त्यांनी फळं दिली पाहिजे. मग एक झाड आपल्याला साधारणतः किती फळं देऊ शकते? आता आमचा तर प्रायोगिक तत्वावर आहे, पण एक कमीत कमी एक झाडाने 10 ते 15 फळं दिली पाहिजे असा आमचा मानस आहे. आहे. ओके, आता प्रायोगिक तुम्ही शब्द वापरला. प्रायोगिक म्हणजे आपण प्रयत्न करत राहणं, प्रयोग करत राहणं. हा तुमचा पहिला प्रयोग आहे आणि पहिल्या प्रयोगात तुम्हाला यश मिळालेलं आहे की
पूर्वी काय केलेलं आहे आपण? पूर्वी स्ट्रॉबेरी केलेली, जसं म्हणलं की आम्ही टेरेस कुंडीमध्ये केलेली, आणि तसा पहिला तर मोठ्या प्रमाणात पहिलाच प्रयोग, पहिलाच प्रयोग, आणि पहिलाच प्रयोग तुमचा यशस्वी झालेला आहे, त्याबद्दल तुमचं मतलब तुम्हाला अभिनंदन तुमचं. आता हा माल जो आहे, हा सर्व माल तुम्ही स्वतः वापरता इकडे? कारण छोटी दिसते ही जागा, हे किती आहे आपण साधारणतः? एक साधारणतः पाहिलं तर एक 3 ते 4 गुंठ्यामध्ये, 3 ते 4 गुंठ्यामध्ये हे केलेलं आहे. मग ह्याची जी फळं आहेत ती तुम्ही कुठे विक्रीसाठी नेताय की तुमच्या कर्मचाऱ्यांनाच? आता सध्याच्या मितीला आपला ग्रामीण मॉल म्हणून तुम्ही रस्त्याला बघितलं, विवेक सेवा ग्रामीण मॉल. आता सध्याच्या मितीला आम्ही तिकडे ते बॉक्स पॅकिंग मध्ये तिथे विक्रीसाठी ठेवणार आहोत. ओके. आणि काही बऱ्याच जण आपला व्हॉट्सअप आणि याला बघून, मी तुम्हाला सांगतो व्हॉट्सअप वरती तुमची एक ती क्लिप आली छोटीशी, आणि तो मला वाटतं एखाद्या वर्तमानपत्रातलं एक छोटंसं कटिंग आलं, आणि मला इतके फोन आले, इतक्या लोकांनी मला व्हॉट्सअपवरती पाठवलं की सुनील तू जा आणि हे कव्हर करत, कारण आम्हाला हे शिकायचं आहे, आम्हाला बघायचं आहे की आपण आपल्या वसईमध्ये स्ट्रॉबेरी होऊ शकतात, आम्ही आमच्या घराशेजारी आम्हाला लावायचं आहे, त्यासाठी आम्ही हा माहितीपर व्हिडिओ बनवण्यासाठी येथे आलेलो आहोत. तर अशा लोकांना तुम्ही काय सांगाल? काही मार्गदर्शन तुम्हाला करायची इच्छा आहे की बाबा तुमची जमीन कशीही असो त्यामध्ये तुम्ही मशागत केली व्यवस्थित तर हे होऊ शकते? वातावरणाचा किती ह्यामध्ये प्रभाव असतो? बरोबर सर. आता कसं आहे, जसं तुम्ही म्हणाले की जमीन एक चांगली तुमची एक तर काळी कसदार पाहिजे किंवा लाल पाण्याचा निचरा होणारी जमीन चांगली पाहिजे, निचरा होणारी, पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे, त्यामध्ये स्ट्रॉबेरी ही तुमची उत्तम प्रकारे येऊ शकते. आणि वातावरण, आता महाबळेश्वर म्हणजे थंड हवेचं ठिकाण, आपण वसई म्हणजे आता तुम्ही पाहताय ऊन आमच्या तोंडावर किती आहे ते, मग ह्याचा काय परिणाम जाणवतो? म्हणजे सकारात्मक आहे हे सर्व काय म्हणतात सूर्यप्रकाश की? कारण इथे आपल्या इथे 24 मे म्हणजे भरपूर ऊन असतं, मग हे कसं काय? एक आम्हाला एक चांगला अनुभव आला की आम्हाला पूर्वी असं वाटायचं की सावलीमध्ये स्ट्रॉबेरी चांगली होते, तर आम्ही तसं नेटचा पण प्रयोग केलेला, आता ही नेट आम्ही लावलेली, पण त्याच्यानंतर एक गणित आलं की जी उन्हामध्ये जी प्रॉपर आहे ती तुम्ही आता बघू शकता, याला आम्ही काहीच केलेलं नाहीये, ती ही खूप सुंदर पद्धतीने झालेली आहे. बरोबर. आणि तिकडे अनिश, आपण तिकडे जाऊन बघूया. सर सांगतायत की ही उन्हामध्ये असतात आणि दिसत आहे, कारण समोर एक आपलं सभागृह आहे, त्यामुळे ह्या भागामध्ये इकडे ऊन कमी आहे, त्यामुळे इकडे तुम्ही पाहिलं तर झाडं बघा कशी, इतकी वाढ त्यांची झालेली नाही आहे, त्यांच्या पानांची जी साईज आहे ती देखील छोटी दिसते. बरोबर सर. बरोबर. ओके. म्हणजे थोडक्यात ह्यातनं आपल्याला काय माहीत पडलं? याच्यातून एक माहीत पडलं की जिथे चांगला प्रकाश वगैरे आहे तिथे झाडांची वाढ एकदम जोमाने झालेली आहे, त्यामुळे असं काही नाही की त्याला शेडी वगैरे पाहिजे, पण जेव्हा ऊन जास्त मार्च मध्ये वाढेल तेव्हा ते साठी आमच्यासाठी ते प्रायोगिक तत्वावर त्याला सावली पाहिजे की नाही हे तेव्हा आम्ही ठरवू शकतो. बरोबर. पण आताच्या मितीला जे उन्हामध्ये आहे ते खूपच छान झालेलं आहे, आता तुम्ही पाहिली तर ही स्ट्रॉबेरी बघू शकता, डेरेदार बघू शकता, साईज बघा ह्या स्ट्रॉबेरीची. मी माझी बोटं ठेवतो इकडे, ही पहा, 2 बोटं ठेवलेली आहेत आणि त्यापेक्षा रुंद हे स्ट्रॉबेरी आहेत. बापरे, म्हणजे आपल्याला बाजारात इतकी रुंद नाही मिळत आपल्याला इतकी छान. हे का साईज एवढी मोठी का झाली असं तुम्हाला वाटतं? काही तुम्ही वेगळं केलं इकडे? सर वेगळं म्हणजे आम्ही जेवढं आपलं एक सेंद्रिय पद्धतीने करू शकतो आणि त्या पद्धतीने केलं, आता तुम्ही तिथे टाकी पण बघू शकता, जीवामृत आहे, जीवामृत म्हणून आहेत, आपल्याकडे गायी आहेत, त्याच्या गोमूत्राची फवारणी असते. ओके. जेवढं आम्ही नॅचरली पद्धतीने करता येईल सेंद्रिय पद्धतीने ते करण्याचा मानस आम्ही केलेला आहे. ह्याला तुम्ही आता सेंद्रिय पद्धतीने तुम्ही म्हणताय म्हणून मी विचारतो, खत तर भरपूर मोठ्या प्रमाणात वापरलं जातं, तर इकडे कोणतं खत तुम्ही वापरलं आणि कोणतं खत वापरायची तुम्ही आपल्या दर्शकांना तुम्ही मार्गदर्शन करा? आता आम्ही तर 100% सेंद्रिय पद्धतीने केलेलं आहे, आम्ही याच्यामध्ये जास्तीत जास्त आपलं शेणखत वापरलेलं आहे, बोनमील वापरलेलं आहे, निमपेंड वापरलेलं आहे, हे अशी पूर्ण सेंद्रिय खताचा पूर्ण पहिला बेड तयार केलेला. त्याच्यानंतर तुम्ही जी टाकी दाखवली जीवामृत आहे, त्याच्यानंतर गोमूत्र अल्क हरक्यास प्रमाणे आम्ही कीटकनाशक म्हणून त्याची स्प्रेईंग करतो, निंबोळी अर्क बनवलेला आहे आणि परत एक दशपर्णी अर्क म्हणून आहे ते याची फवारणी करतो. आणि त्याच्यात आणखीन मजेशीर गोष्ट सांगतो की काही गोष्टींचा मलाही अनुभव नव्हता, तर एक गोडवा वाढवण्यासाठी आम्ही थोडीशी आपला देशी गुळ असतो त्याची पण फवारणी करतो. अरे वा, हे मी पहिल्यांदा ऐकतोय. आणि मला, मी एका तज्ञांचा सल्ला घेतला, ते म्हणाले की जर तुला हलका गोडवा वाढवायचा तर थोडी गुळाची स्प्रेईंग कर, आणि त्यांनी आता 4 दिवसापूर्वी केलेलं आणि त्याचं खरंच आम्हाला रिझल्ट चांगला जाणवला. अच्छा, चव तुम्ही बदललेली? हो. पण आपण ही फवारणी केली
तो गोडवाच आहे ना, पण बाहेर ना आपण देतोय. बरं, मग त्यामुळे इतर कीटक माशा वगैरे आकर्षित होतील आणि आपल्या झाडांना काही इजा होईल. त्याच्यासाठी आम्ही रचना केलेली आहे, तर तुम्ही ही स्टिकर्स बघत. हा, ते मला विचारायचं होतं, ह्याला काय म्हणतात हे मी पूर्वी पण पाहिलेलं आहे. याला हा एक सापळ्याचाच प्रकार आहे स्टिकर्स, याच्यावर जे इन्सेक्ट असतात ना हे बघू शकतो. बरोबर, मी इकडे चिकटलेले आहे त्याच्यावर. आता ते पिवळा आहे, पिवळ्यावरती चांगले आपल्याला व्यवस्थित दिसेल. आणि हा सर्व कीटक इकडे त्या बाजूने बघ, सर्व आकर्षित होऊन इकडे चिकटले जातात. ओके, त्यामुळे ते ओके. मग ह्याला पाणी वगैरे कसं काय देता तुम्ही, त्याचं कसं चक्र आहे? एक दिवसाआड पाणी देतो त्याला, एक दिवसा ड्रीपने पाणी देतो, आणि मध्ये आम्ही काही ड्रिंचिंग पण करतो. जसं तुम्हाला बोललो की आम्ही एक 3 दिवसापूर्वीच आपलं देशी गाईचं दही घेऊन 10 लिटर पाण्यामध्ये 1 किलो हे, जेणेकरून काय असं जमिनीमध्ये आपली जीवाणूंची संख्या सगळ्यात जास्त महत्वाची आहे. बरोबर, त्याच्यासाठी आम्ही अनेक प्रयोग अनेक मेथड वापरलेले आहेत जे भरपूर शेतकरी करतात. तर त्यामुळे ती पण ड्रिंचिंग आम्ही करतो. ती एक तर वेंचुरीच्या स्वरूपात असेल किंवा आम्ही झारीच्या स्वरूपात असेल. तुम्ही आता एवढे सर्व हे शब्द वापरताय आणि ह्या प्रक्रिया सर्व सांगताय, तर तुमचं शिक्षण ह्यामध्ये झालेलं आहे का? हो, शिक्षण झालेलं आहे सर. मी आपलं उत्तरला केशवसृष्टी कृषी विद्यालय आहे, तिथे ऍग्रिकल्चर डिप्लोमा केलेला आहे सर. वा, त्यामुळे तुमच्या डोक्यात ह्या नवनवीन कल्पना येत आहेत. ह्या व्यतिरिक्त आपण काही प्रयोग केलेला आहे का इकडे? आता सध्याच्या मितीला तुम्हाला एक थोडी कडिंगलाची पण शेती, कडिंगलाची शेती दिसेल. त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ 3 वेगवेगळ्या पद्धतीचे कडिंगल लावलेले आहे. अच्छा, हा. पण ह्या तर दोनच मला ओळी दिसत आहेत, त्यामध्ये तुम्ही म्हणजे मंडळी प्रयोगशील शेतकरी कसा असतो? 5 ओळी आहेत त्याच्यामध्ये. छोट्या जागेमध्ये 2-3 प्रकारची कलिंगड लावलेली आहेत. तुम्ही स्ट्रॉबेरी काढताना ही पूर्ण लाल गंज झालेली काढलेली पाहिजे सर. हे बघा, तुम्ही आता बघू शकता सर्व बाजूने लाल, सर्व बाजूने ही लाल झालेली स्ट्रॉबेरी काढायला पाहिजे. हा डेटा त्याचा असा लांब असतो. ओके, साधारणतः थोडा डेटा ठेवून. अच्छा, आपल्या हातानेच ती तोडता येतात? हा, हाताने तोडता येतात. वा, एक मी तोडू शकतो, मला एक दाखवा ना कोणतं तोडू. हे तुम्ही इकडे या सर, तुम्ही इकडे हा तोडा. वा, शेतावर आलेलो आहोत आणि स्वतःच्या हाताने स्ट्रॉबेरी खुडण्याचं सुख आज अनुभवत आहे. हे पहा, वा, याची साईज पहा मंडळी, आणि आकार देखील एकदम गोल गरगरीत आहे सर, नाही का? वा, ही आपल्या शेतावरची काढलेली स्ट्रॉबेरी एक टेस्ट करून बघा सर, इचा गोडवा कसा आहे. मी नाही म्हणेन असं तुम्हाला वाटतं का? मी तर हा चान्स सोडणार नाही आहे. गोड आहे, रसरशीत आहे. बाजारात जी मिळणारी स्ट्रॉबेरी आहेत ती चव बिलकुल नाही आहे. तुमचं प्रेम जे आहे आणि तुम्ही लहान मुलांप्रमाणे ह्याची जी निगा राखलेली आहे ते यातनं दिसते. वा, छान, धन्यवाद. वा, ह्या व्यतिरिक्त अजून पुढे काही प्रयोग करण्याचा मानस आहे आपल्या डोक्यात, काय कल्पना आहेत का? आहेत, आता बघूया जसं पुढे जाता येईल तसं प्रयत्न करूया. वा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आज ही बहुमोल माहिती दिली आणि मला वाटतं ह्यातनं शेतकरी आणि आमच्यासारखे ज्यांच्या घराशेजारी छोटीशी जागा असेल त्यांना वाटलं की आपण काहीतरी प्रयोग करूया, ह्यातनं प्रेरणा मिळेल असं आम्हाला वाटतं. तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि ते घंटीचं बटन देखील दाबा. बाय बाय मंडळी.